नमस्कार. गोल्डन फूड रेसिपीजमध्ये आज आपण बनवत आहोत पिठलं. त्याच्यासाठी मी येथे अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे, 125 ml. 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, या तिखट आहेत. 3 छोटे कांदे घेतलेले आहेत आणि लसूण पाकळ्या घेतल्या आहेत 20-25. कोथिंबीर घ्यायची आहे थोडीशी. आणि आता आपण लसूण पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या या मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे बघा, अशा बारीक करून घेतल्यात. आता बाजूला कढई तापत ठेवलेली आहे. 1 चमचा, एक छोटी तेलाची पळी टाकली आहे तेल. मोहरी 1 चमचा, हे जिरे 1 चमचा, ओवा टाकायचा 1 चमचा, गॅस मंद आहे. बडीशेप टाकूयात 1 चमचा. आणि आपण जे ग्राइंड करून घेतलेलं आहे हिरवी मिरची आणि लसूण, ती आपली पेस्ट आपण टाकूयात. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि जे आपण 3 कांदे घेतलेले आहेत ते बारीक कापून घ्यायचे आहेत. हे बघा असे. आणि कांदा देखील थोडासा तळून घ्यायचा आहे मसाल्याबरोबर. हळद टाकली 1 चमचा. हे सगळं मिक्स करून घेऊयात. 2 मिनिट जरा फ्राय होऊन द्यायचा आहे मसाला. नंतर कोथिंबीर टाकायची. आता कांदा टाकलेला आहे त्याच्यामुळे आपला मसाला जळणार नाही. बारीक गॅस ठेवलेला आहे. बाजूला आपण आता जे बेसन पीठ घेतलेलं आहे अर्धा कप, हे बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. आता त्याचं आपण बॅटर बनवून घेऊयात. हे बघा, मिक्सरच्या भांड्यातच पाणी टाकून मी घेतलेलं आहे. आता हे मिश्रण बनवायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये पिठाची अजिबात गुठळी राहिली नाही पाहिजे, असं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे 1 ग्लास पाणी आता टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये हे मी मिश्रण बनवून घेतलेलं आहे. बाजूला आपला कांदा मसाला हे सगळं परतून झालेलं आहे. हे बघा, आता आपण जे पिठाचं आपलं मिश्रण आहे ते टाकूयात. गॅस मंदच आहे लक्षात ठेवा. आणि पहिल्यांदा मिश्रण टाकल्यानंतर लगेच हलवून घ्यायचं आहे, नाहीतर ते खाली लागतं कढईला. आणि परत मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. हे पिठलं 4-5 जणांसाठी होतं. आता हे आपण मिक्स करून घेऊयात चांगलं. जेव्हा घरात भाजी नसेल तेव्हा हे पिठलं झुणका खरंच खूप छान वाटतो खायला. आणि गरमागरम शक्यतो खावा, मस्त टेस्टी लागतो. हे बघा, मीठ टाकूयात आता चवीनुसार. मी येथे 1 चमचा मीठ टाकते. मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे मंद गॅसवर. हे बघा, 10 मिनिट झाकण ठेवून शिजवले मी. इथे आपलं पिठलं तयार आहे. हे बघा, झाकण ठेवल्यानंतर पिठलं लगेच शिजतं. 10 मिनिट ठेवायचं आहे कमीत कमी मंद गॅसवर. हे बघा, एकदा परत हलवून घ्यायचं आहे चांगलं. बुडाला खाली लागलं नाही आहे याची काळजी घ्यायची आहे. हे बघा, झाकण ठेवल्यामुळे काय होतं, बाजूला हे पिठलं गॅसवर वगैरे उडत नाही. आपलं पिठलं झालेलं आहे. मी गॅस बंद केला इथे. परत आपण कोथिंबीर टाकूयात थोडीशी. हे बघा, आपलं पिठलं तयार आहे. सर्व करूयात आता आपण. गरमागरम खायला पिठलं झुणका भाकर मस्त वाटते, खूप छान. तुम्ही नक्कीच ही डिश करून बघा. चला, जाता जाता आपली टॅगलाईन गोल्डन फूड रेसिपीचा आस्वाद असाच घेत राहा आणि सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. पिठलं पचण्यासाठी म्हणजे गॅस होऊ नये म्हणून वरून कच्चं तेल टाकून नक्की डिश तुम्ही सर्व करू शकता. ही एक टीप आहे. चला तर मग, बाय बाय.